कशा वाटला तुम्हाला नाश्ता? एक नंबर, क्वालिटी छान आहे. काजल कसं वाटतं तुम्हाला? मस्त. नवरा मुलाची वेट करतो. पहिले हे बांधायचं आणि मग आपलं टोपी घालायची. तम जरा खाली बस ना एवढे बस ते टिका लागेल ना तिथे. तुझी पण ब्लाऊज आहे. बघू बरं अजून थोडा मारू का बस नाही मास्क घ्या सर्वांनी. मास्क मास्क घेतलं बा. अरे वा, आपण साठी झालं. इकडे ये. तेरा शादी उसका शादी. इकडे ये. समोर तरी कॅमेरा घ्या बघा. बाबा रे बाबा. रेडी. मग तू हे कधी घातलं असं नंतर? आताच घालायचं मी. मंदिराला हात लावून पाया पडतो दोन्ही हाताने. नमस्कार कर. नमस्कार कर हात लावून. आते ना व्हिडिओ घे. पहिला मंदिरात जाऊ उतरायचं मला. तुम्ही मंदिरात उतरा पहिलं. आणि तुमच्याशिवाय मी साईबाबाच्या मंदिरात जायचं. रस्त्यावरच आहे. तिकडे ठेवायचा नारळ. तुम्ही आतमध्ये हॉलमध्ये जाऊ नका, आम्ही येतो. हा बेटा तसं तापकट आहे.
दही येतोय का त्याच्यात? आता इथे आम्ही बसलेलो आहे कारमध्ये. नवरा बसलाय नवऱ्याच्या बाजूला, आत्ते बसली आत्तेच्या मांडीवरती. कोण बसली काय म्हणतात? करवलीच्या बाजूला मावशी मावशी आज रोल काय करते? कोणता रोल आहे आज मावशी? सुकंदरीन. आणि हे मामा बघा पुढे बसलेले आहेत टोकल्याला घेऊन. पॅक आहे पूर्ण गाडी. आणि इकडे आमचे जिजू इकडे चालवत होत्या गाडी. पॅक आहे फुल गाडी. आता अशीच एक गाडी परत भरून येणार आहे, त्याच्यात मम्मी आणि बाकी सर्व येणार, मम्मी ताई आणि सर्व. आता आम्ही चाललो हॉलमध्ये. नाही, सुरुवातीला आपण इकडे चाललो आहे ना, कुठे मंदिरात चालू आहे, साईबाबाच्या मंदिरात. आमच्या विक्रोलीमध्येच आहे मंदिर, तिकडे चाललो आम्ही पहिलं. ये सोबत नारळ बिरळ घ्यायचं का आता आम्ही बघा घरातून निघालो. हॉलमध्ये जायच्या अगोदर आम्ही मंदिरात जाणार होतो. तर आमच्या विक्रोलीमध्ये हा मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर. तिकडे आपण नारळ आणि विडा देणार आहे. आणि हा माझ्यासोबत असणार आहे. समजा मला कंत्री बेंचे द्यायला लागली काय तर हा पकडणार असं. प्रोटेक्शन आहे माझा, बॉडीगार्ड. विक्रोलीचं साईबाबाचं मंदिर. चला आता आम्ही पाया पडलेलो आहे. आता आम्ही चाललो हॉलमध्ये. चला आता आपण आलेलो आहे हॉलमध्ये. हॉल तुम्ही व्हिडिओमध्ये 2-3 वेळा ऑलरेडी बघितलेला आहे. पैसे आपण पहिलेच वसूल केलेले हॉलचे. या तुम्ही पुढे या. आमची एंट्री होते. मेसेज दिला? हां हां चालेल. ये फक्त ओमकार पुढे येऊ द्या, बाकी तुम्ही पाठवून या. या हां 1 मिनिट वेट. हां थांबा. एक मिनिट हा. ईश्वर कॅमेरा होते. आई कमी नवरी जास्त दिसणारे आलेले आहेत. ओके लुक या. दोघं पण इकडे समोर. ओके लुक या. ओके थँक्यू. वेट तू थांब आता. बाकी जावा तुम्ही सर्वेवर. या दादा या. वेलकम. थोडं हे त्याचं कुंकू हे करा ना. थँक्यू आणलाय का? फोन वाजतो हां ना. कुंकू लावताना ना चिंतित नाही करायचं. पाय थोडं क्लोज कर. ओके थोडासा फोल्ड कर. एकच मिनिट. इकडे समोर स्माईल ठेव. बिग स्माईल. इकडेच बघ, त्यांच्याकडेच बघा. इकडे व्हिडिओ का बघ. स्माईल ठेव. काजल मेकअप करते का? हा बघूया ना आपण. आता इथे बघा फोटो सेशन पूर्ण हक्क आहे थांबवायचा आपल्या काकांना. काका आम्हाला घेऊन चालले, बोलला चला पटकन. ओमकार अँड काजल. ग्राउंड फ्लोर, फर्स्ट फ्लोर. हॉल देख.
हॉल तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. 3 वेळा मी 2 वेळा जेवणच गेलो इकडनं. पैसे घेतले ती पहिले. बस सोड सोड तू हो बा. साइड लो ओमकार सेंटरला या, थोडा सेंटरला या. हा वेट, तुम्ही दोघी जावा ना त्या बाजूला, दोघी जावा ना त्या बाजूला वगैरे झालं. ईश्वर ईश्वर हा एवढा शॉर्ट घे नाही. त्याच्या पाठून या तुम्ही डायरेक्ट वर जा. आता इथे बघा सर्व ऑलमोस्ट आपले पाहुणे आलेले आहेत. मी इकडे मधीच उभा आहे आणि माझ्याबरोबर अदनान आणि माझा जो टोकना म्हणतात तो उभा आहे. आता पुढे पुढे काय आहे होणार, कसं होणार ते पण आम्ही तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आता बघा समोर लाईट लागलेली आहे. मम्मी आलेली आहे, ताई आणि बाकी सर्व पाहुणे आता कार आणि रिक्षाने असे येत राहतील. ठीक आहे. इथे पाणी सर्व्हिस चालू झालेले आहेत. आम्हाला हेल्प करणारे आपले माणसं पण आहेत आणि सर्व आलेले आहेत. आता इथे आपण बघा इकडे हॉल आहे आपला. ठीक आहे, हा हॉल आहे आपला आणि आपण इकडे आता चेंजिंग रूममध्ये आलेलो आहे. नवरा राहायला पार्टी पुढे बघा. मेकअप बघा कोणाचा चालू आहे. आपल्याला काय तुला नवरा तयार होऊन आलेला हा, मग मेन माणूस तिकडे उभा आहे. आता तिकडे उभी आहे, तिकडे आता ती रेडी होणार आहे. हा आता रेडी होते मग आपल्याला काय आरसाची पण गरज नाही, आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघायचा. हा बरोबर आहे. तर आम्ही काय केलं ते आपल्याला भटजी सांगतात. आता आपण हे काय केलं, आपण आता सुरुवातीला इथे बसलो. तुमच्या सगळ्यांच्या कपाळाला गंध लावलं गेला. यांचं शरीर शुद्ध होण्यासाठी यांच्या 3 वेळा यांच्याकडून केशवाच्या नावाने आचमन करून कार्यक्रम तिथे बेसिक शॉर्टमध्ये याला काय म्हणतात, ह्याला आपण पुण्य गणपती पूजन आणि पुण्यावाचन हे दोन्ही असं आपण आपण कार्यक्रम केलेला आहे. आता तुम्ही मला काय सांगितलं की आज जायचं आणि बाहेर नाही यायचं. नाही, आता सध्या तर थँक्यू. अंदर जाने का बाहर नहीं आने का चालू है ना? हो बाहर नहीं यायचे आता. हाँ अभी मैं बाहर नहीं आएगा. अब मैं बाहर रुकता हूँ फिर. लिखता हूँ. आता इथे आपलं पुण्यवचन आणि गणेश पूजन झालेलं आहे. नवऱ्याचं झालं, आता तिकडे नवरी आलेली आहे म्हणून मला बाहेर जायचं नाही. सुरुवातीला बघायचं नाही तिला, ते झालं. आता आपण वरती नाश्ता ठेवलेला आहे. आपले जे इनिशियल ग्राउंड आहे त्याच्यासाठी नाश्ता ठेवला आहे. तो काय ठेवला आहे आता मी तर बाहेर नाही जाऊ शकत, तर आपला कॅमेरामॅन आपला अदनान वरती जाईल आणि तुम्हाला दाखवेल की काय ठेवलेलं आहे. तू खाया खाना नाश्ता किया? कर लिया बट मैं दिखाता हूँ. तू नाश्ता किया? मैं फटाफट खा के आया. चल जा. सांग काहीतरी. हे आपला नाश्ता आहे. मला मराठी जास्त बोलायला येत नाही म्हणून मी हिंदीमध्ये बोलतोय. हे इडली डोसा, इडली आहे. पूरा दिन तेको खड़े रहने का, पेट भर के खा अभी तो. आणि हे सांबार आणि चटणी. द्या, एकच द्या. इथे बस, इथे बस, इथे बस. कशा वाटला तुम्हाला नाश्ता? एक नंबर, क्वालिटी छान आहे. छान आहे. येवा कोकण आपला कसं कोण बघ सांग कशी आहे ती टेस्ट. पूर्ण खा का आरामात खा. खूप छान आहे नाश्ता. छान आहे ना. तुम्हाला कशा वाटला नाश्ता? छान वाटलं, सुंदर आहे. सुंदर. आम्ही परत पण घेतलं.
आता इथे बघा अदनान आपल्याला वरची टूर घेऊन आला. म्हणजे आपण नाश्ता काय ठेवला, माणसं नाश्ता काय करत होते. ऑलमोस्ट नाश्ता त्याला नवरीसाठी पहिले होते त्यांनी केलेला, आता आपल्यासाठी जे होते ते करत होते. आणि इथे पार्टी मम्मी आणि ताई आपले नवीन सारी पद्धतीने नेसतात आहेत. ते झाल्यावर पण तुम्हाला दाखवतो. आता बाहेर माझं गणेश पूजन आणि पुण्यवचन झालं. आता बाहेर नवरीच्या साईडचं गणेश पूजन आणि पुण्यवचन होतं. आता मी तर बाहेर नाही जाऊ शकत, पण आपल्या कॅमेऱ्याने बाहेर जाऊ शकतो. आता ते तुम्हाला दाखवतो. काजल कसं वाटतं तुम्हाला? मस्त. चांगलं वाटतं. नवरा मुलाची वेट करतो. आता इथे बघा मम्मी काहीतरी बाहेर काम करायला चालली. काय करायला चालली तू पाहिला? पाहुणे आलेत ना हा आपले. हा, त्यांना भेटून हा, ये. त्यांना मी भेटून. येणारच आहे, पण मला आता अलाउड नाही ना, आमची नाही बाउंड्री. तू आधी यायचं नाही. ठीक आहे. आता इथे तुम्हाला ताई दाखवतो. इकडे आता चेंज करायचे. हां, आता इथे ताईचं हेअरस्टाईल आणि ताईचे चेंज करतात आहेत. ठीक आहे. चेंज झाल्यावरती लुक आल्यावरती आपण परत तुम्ही ताईला बघा. ताई फेस दाखव जरा. ओके. हॅलो, मेकअप आहे, तू ये तिकडे. ओके. आता इथे बघा मी बाहेर आहे, मला परत बाहेर जाता येणार नाही, मला अजून अलाउड नाही. आता इथे बघा आज साडी ते द्यायला- मावशी, हां, साडी द्यायला आपली जातोय. आपण जी साडी घेतली होती आता हल्दीवरची. हल्दीवरची ही आपण आता नवरीला देणार आहे. ओटी. ओटी देणार आहे. चला. त्यांच्या दोन बोलव. आहे नियमाचे नियम नाही चुकत. पण त्याला बोललाच नाही काय पाहतात. त्यांची 3 देवांचे पुस्तकं इकडे आपल्या चॅनलच्या स्टारचा मेकअप चालू आहे. कोणत्या पद्धतीचा मेकअप? सांगा नवऱ्याच्या आईचा मेकअप. नवऱ्याच्या नॅचरल मेकअप.